मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं थंबनेल पाहून तुम्हाला प्रश्न पडला असेल, फिल्टरचा बाप पण असतो? नाही मित्रांनो, फक्त फिल्टरपेक्षा हा ॲडव्हान्स काम करतो म्हणून याला मी फिल्टरचं बाप असं नाव दिलंय. बेसिकली तुम्हाला एक्सेलमधलं फिल्टर माहितीच असेल ना. आपण एक्सेलविषयी माहिती करून घेतोय. तर एक्सेलमध्ये फिल्टर कसं काम करतं या शीटमध्ये पहा. पहिलं तर तुम्ही डेटा सिलेक्ट केलाय आणि त्यावरती तुम्ही Alt+A+T बटन प्रेस केले, म्हणजे या डेटावरती तुम्ही फिल्टर अप्लाय करण्यासाठी Alt+A+T बेसिकली शॉर्टकट की असते. ही माहिती नसेल तर तुम्हाला नक्कीच माहिती झाली असेल. आता Alt+A+T अप्लाय केल्यानंतर इथे पहा एक फिल्टरचं छोटंसं आयकॉन आलंय. मी तुम्हाला हायलाइट करून नक्की दाखवू इच्छितो. इथे पाहू शकता तुम्ही या कॉर्नरला फिल्टरचं आयकॉन आलंय, ज्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला या सेलमध्ये असणारे कंटेंट दिसतात आणि रिपीटेड कंटेंट दिसणार नाहीत, म्हणजे युनिक कंटेंट दिसतात. जर तुम्हाला इकडे फक्त पुणेचा डेटा पाहिजे तर तुम्ही इकडे पुणे चेक करता. फिल्टर असंच काम करतो, राईट. पुणे तुम्ही इकडे चेक करणार आहात फक्त आणि ओके करणार आहात. फिल्टर तुम्हाला येतच असेल बेसिकली, म्हणून मी दाखवतोय पहिलं. तर पुणेचं रेकॉर्ड इकडे आले, पण मला काय पाहिजे की पुणे, मुंबई किंवा कुठलेही रेकॉर्ड मी फिल्टर करू इच्छितोय ते रेकॉर्ड मला असं सेपरेट शीटवरती पाहिजे. जसं पुणेचं रेकॉर्ड इकडे सेपरेट शीटवरती आलंय, राईट. तर असं मला रेकॉर्ड पाहिजे सेपरेट शीटवरती. म्हणजे मला इकडे फिल्टर अप्लाय करायचा आहे, पण हा फिल्टर फक्त इकडेच अप्लाय होतं, या डेटावरतीच होते. पण मला जो डेटा फिल्टर होणार आहे तो वेगळ्या शीटवरती सेपरेटली पाहिजे, इकडे पाहिजे. तर त्यासाठी ॲडव्हान्स फिल्टर हा ऑप्शन आहे, म्हणजे फिल्टरचा बाप मी ज्याला बोलतोय ते ॲडव्हान्स फिल्टर. तुम्हाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, माहिती असेल तर स्किप करा, राईट. तर सतीश टेक चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी सतीश सुरू करतोय आजचा हा व्हिडिओ. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन पाहुणे आहात तर चहा पिऊन जा. नाही, चहा नाही प्यायचं मित्रांनो. खाली सबस्क्राईबचं बटन दिसतंय ना, ते क्लिक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर यासाठी क्लिक करा, माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कम्प्युटरमध्ये स्मार्ट बनाल. नक्की बनाल मित्रांनो. सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आता आपल्या टॉपिककडे जाऊया. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला इंट्रो पार्टमध्ये सांगितलं की आपल्याला फिल्टरचा बाप शिकायचा, आय मीन ॲडव्हान्स फिल्टर शिकायचं आहे. जर साध्या सरळ आणि सज्जन भाषेत बोलायचं झालं तर फिल्टरचे वडील जे आहेत ॲडव्हान्स फिल्टर, ते कसे करायचे, म्हणजे तो ऑप्शन कसा यूज करायचा पाहूया. सर्वात पहिलं मी काय करतो, इकडे सिटी घेतो आणि सिटीला इकडे कॉपी पेस्ट केले. पहा, सिटी पुणे. मग यामध्ये मी सिटी पुणे घेईल, मुंबई घेईल, काय मला पाहिजे ते मी सिटी इकडे टाईप करेल किंवा ड्रॉपडाऊन बनेल. ओके, तर मला काय करायचं, इकडे जी पण सिटी मी सिलेक्ट केली त्याचा रिपोर्ट मला एकतर इथे पाहिजे किंवा नवीन शीटवरती पाहिजे. आता या शीटवरती आलेलं रेकॉर्ड आहे ना, मी बेसिकली तुम्हाला डेमोसाठी ठेवलं होतं, इकडे मी याला डिलीट करतोय. इथे मला काय करायचं आहे, ते रेकॉर्ड डिस्प्ले झालं पाहिजे किंवा इकडे पण डिस्प्ले करू शकता, आपण कुठेही डिस्प्ले करू शकता. तर पहिले इथे डिस्प्ले करून मी दाखवतो तुम्हाला ॲडव्हान्स फिल्टर काम कसं करतो. बेसिकली तुम्हाला लक्षात येईल लगेच. इकडचा हा फिल्टर मी काढून टाकतोय. Alt+A+T ने मी अप्लाय केला, Alt+A+T ने परत रिमूव्ह करतोय. फिल्टरची शॉर्टकट की लक्षात ठेवा, Alt+A+T. ओके, तर बेसिकली मी करतोय का बा स्टेप्स पहा. पहिलं मी इथे कर्सर ठेवलाय, जिकडे मला फिल्टर करायचं म्हणजे रिपोर्ट पाहिजे तिथे मी कर्सर ठेवलाय. ओके, नंतर मी ॲडव्हान्स फिल्टरवरती क्लिक करतोय आणि त्यासाठी मी जातोय डेटामध्ये. कुठे जायचं बेटा? डेटामध्ये. पावरती हायलाईट दिसतंय डेटा. प्रत्येक गोष्ट मी हायलाईट आणि झूम करून नेहमी दाखवतो, कारण मला माहिती तुम्ही मोबाईलमध्ये पाहत असाल, छोट्या स्क्रीनमध्ये पाहत असाल, तर तुम्हाला समजून म्हणजे दिसायला पाहिजे ना की बेसिकली मी काय करतोय. ॲडव्हान्समध्ये जायचं आहे. कुठे चालू आहे पहा, डेटामध्ये ॲडव्हान्स. इकडे एक ऑप्शन आहे. माझ्या केसमध्ये हा असं दिसतो कारण माझ्याकडे ऑफिस 365 एक्सेल आहे, त्यामुळे मी असं तुम्हाला दिसते इकडे. पण तुमच्या केसमध्ये ॲडव्हान्स इकडे फिल्टर खालीच दिसेल तुम्हाला. तर क्लिक करा तिकडे, जिकडे डेटामध्ये तुम्हाला ॲडव्हान्स ऑप्शन मिळणार. क्लिक केल्यानंतर एक डायलॉग बॉक्स मिळणार. आता या डायलॉग बॉक्समध्ये पहा, ॲडव्हान्स फिल्टरमध्ये फिल्टर द लिस्ट इन अ सेम प्लेस. आता सेम प्लेसवरतीच म्हणजे त्याच प्लेसवरती फिल्टर लिस्ट इन अ प्लेस. नाही, त्याच प्लेसवर नाही करायचं आपल्याला, कारण तो फिल्टर पण करतो. आपल्याला कॉपी टू अनदर लोकेशन हा ऑप्शन चेक करायचा आणि आपलं तेच काम आहे. आपल्याला तेच पाहायचं की ॲडव्हान्स फिल्टर करतोय काय बेसिकली. ॲडव्हान्स म्हणजे काय नाही बेसिकली, राईट. सो कॉपी टू अनदर लोकेशन. ओके, इथे क्लिक करा. नंतर लिस्ट रेंज ऑलरेडी माझी सिलेक्टेड आहे. पहा, लिस्ट रेंज सिलेक्टेड आहे. नसेल तर तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची. A1 to C8 रेंज आहे, नाही तर तुम्ही इकडे सिलेक्ट करून घ्या. ऑलरेडी ती ऑटोमॅटिक डिटेक्ट होऊन सिलेक्ट झालेली. एक्सेलला माहिती पडतं की तुम्हाला इकडूनच घ्यायचं असेल, आपण डेटा टाईप केला आहे. नाहीतर तुम्ही सिलेक्ट करा. जास्त डेटा असेल तुमचा तर सिलेक्ट नाही झाला असेल प्रॉपरली तर करून घ्या. क्रायटेरिया रेंज. क्रायटेरिया म्हणजे कंडिशन. पहा, मी प्रत्येक गोष्ट सांगतोय तुम्हाला. लिस्ट रेंज म्हणजे तो डेटा जिथून तुम्ही सिलेक्ट करून घेताय, जे डेटामधून फिल्टर करायचं आहे. क्रायटेरिया रेंज म्हणजे कुठली रेंजमधून काय कंडिशन, काय कंडिशन माझी की सिटी पुणे पाहिजे. मी इथे कंडिशन काही लिहू शकतो, सिटी मुंबई, सिटी पुणे जे पण आहे. ओके, सिटी पुणे दिसतंय तुम्हाला, सिटी पुणे सिलेक्टेड. त्यानंतर काय करायचं, त्यानंतर कॉपी टू इथे कर्सर ठेवायचा. पहिलं कर्सर ठेवा म्हणजे तिथे ब्लिंक दिसलं पाहिजे, जसं मला दिसतंय तुम्हाला दिसायला हवं. ओके, त्यानंतर कर्सर इकडे क्लिक करा. या सेलमध्ये मला पाहिजे, आपण इथे घेणार आहोत सध्या तरी. आणि इकडे काय करा, ओके करा. आता पहा, यू कॅन सी द रिझल्ट नाव.
पुणे राईट, पुण्याचं रेकॉर्ड आलं. जर तुम्ही इकडे मुंबई लिहित आहे तर मुंबईचं पण येणार आहे, पण तुम्हाला ॲडव्हान्स फिल्टर परत रन करावं लागणार आहे. मग तुम्ही बोलणार ॲडव्हान्स फिल्टर असं प्रत्येक वेळेस रन करावं लागणार. हो, बेसिकली कारण तुम्ही आता मुंबई लिहिलं तर ते ऑटो अपडेट नाही घेणार, पण तुम्ही ॲडव्हान्स फिल्टर परत रन करता. म्हणजे करायचं काय, सर्व सिलेक्ट नाही करत बसायचं तुम्हाला परत काय करायचं, फक्त ॲडव्हान्स फिल्टरवर जा, कॉपी टू अनदर लोकेशन करा, रेंज पहा तीच आहे, क्रायटेरिया पहा तोच आहे, लोकेशन पहा तेच आहे आणि फक्त ओके करा. दॅट्स इट. सगळं काय बरोबर आहे, फक्त ओके करायचं. म्हणजे ॲडव्हान्स फिल्टरवर जाऊन तुम्हाला फक्त ओके करायचं. आता नेक्स्ट टाईम प्रत्येक वेळेस तुम्हाला तो पूर्ण म्हणजे कोडिंग करायची गरज नाही आहे. हां, याच्यासाठी मी एक ऑप्शन पण काढलेला आहे की तुम्ही ऑटोमॅटिक करू शकता. तो मी पुढे व्हिडिओ बनवेल, मला कमेंटमध्ये लिहा की तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा आहे. राईट, म्हणजे मी इथे मुंबई टाकलं की ऑटोमॅटिकली इकडे मुंबई येणार, पुणे टाकलं की पुणे येणार. ते कसं, ते ॲडव्हान्स फिल्टरमध्ये कोड ॲड करावा लागतो. म्हणजे ॲडव्हान्स फिल्टरमध्ये नाही, एक्सेलमध्ये कोड ॲड करायचा आणि तो कोड ऑटोमॅटिकली ॲडव्हान्स फिल्टर रन करणार बॅकग्राऊंडला. मॅक्रो तुम्ही ऐकलंच असेल एक्सेलविषयी, ते इंटरेस्टिंग पार्ट आहे. जर तुम्हाला शिकायचं तर कमेंट नक्की करा, मी तुमच्यासाठी नक्की व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो. ओके, सो बेसिकली मी तुम्हाला सांगितलं की आता हे कसं करायचं. राईट, ॲडव्हान्स फिल्टरमध्ये तुम्हाला हे लक्षात आलं. पण नवीन शीटमध्ये जर घ्यायचं असेल तर कसं करायचं, इकडे कर्सर ठेवायचं. पहिला नवीन शीटवरच कर्सर ठेवा आणि इकडेच ॲडव्हान्स फिल्टर ॲक्टिवेट करा. बरेचसे लोक काय करतात, इकडून याला सिलेक्ट करतात आणि ॲडव्हान्स फिल्टर इथे क्लिक करतात. नाही, नवीन शीटवर जा, कर्सर इथे ठेवा, ॲडव्हान्स फिल्टर आणि कॉपी टू अनदर लोकेशन, लिस्ट रेंजसाठी इकडे ह्या सीटवर जावा, रेंज सिलेक्ट करा. क्रायटेरिया रेंजसाठी काय करायचं आहे, त्याच सीटवर परत जावा, क्रायटेरिया सिलेक्ट करा, तिकडेच क्रायटेरिया लिहिला आहे आणि कॉपी टूमध्ये परत क्लिक करा आणि इथे क्लिक करा, कारण इथे पाहिजे आपल्याला. त्याच गोष्टी मी इथे केल्यात, लिस्ट रेंज, क्रायटेरिया रेंज, कॉपी टू. मी पटकन दाखवलं कारण तुम्हाला त्याच गोष्टी मी इकडे दाखवतोय परत. आता तुम्हाला बेसिकली हे तर समजलं की वेगळ्या शीटवरती आपण कसं घेऊ शकतो. आता आणखी एक सिनॅरिओ मी दाखवतो ॲडव्हान्स फिल्टरचा, जो तुम्हाला विचारला जाऊ शकतो किंवा तुम्हाला माहिती असायला हवी. एक ट्रिक आहे ॲडव्हान्स एक्सेलची, ती कशी पहा. हा कॉलम मी इथे डिलीट करतो आणि मला काय पाहिजे, नेम आणि सिटी. फक्त सपोज मी मुंबई टाकलं तर नेम अँड सिटी झालं पाहिजे. मी हे डेटा पण डिलीट करतो इकडचा. तर नेम अँड सिटी झालं पाहिजे, सिरियल नंबर नको. मग करायचं काय, त्यासाठी ॲडव्हान्स फिल्टरमध्ये एक गोष्ट तुम्हाला, एक ट्रिक अजून करावी लागेल तुम्हाला. ॲडव्हान्स फिल्टरवर क्लिक करा. पहिला तर तुम्ही कॉपी टू अनदर लोकेशनवर क्लिक ठेवा, जे की ऑलरेडी क्लिक आहे. दुसरे की तुमची रेंज सिलेक्ट असायला हवी, पूर्ण रेंज सिलेक्टेड आहे जे दिसते तुम्हाला इकडे. राईट, तिसरी गोष्ट अशी की क्रायटेरिया रेंज, जे की क्रायटेरिया ऑलरेडी सिलेक्टेड आहे. पण आता तुम्ही इथे काय सिलेक्ट करा, इथे इथे ना तुम्ही पहिला एकच सेल घ्यायचं. राईट, एक सेलवरती क्लिक केलं तरी आता नाही करायचं. आता तसं नाही, आता कॉपी टूमध्ये तुम्ही ते कॉलमचे हेडिंग जे टाईप केले ना, टाईप करायला हवे तिकडे आणि ते कॉलम सिलेक्ट करून घ्या. जर तुम्ही इकडे 2 कॉलमचे हेडिंग टाईप केलं तर दोघांनाही सिलेक्ट करून घ्या आणि जेवढे तुम्ही कॉलम हेडिंग इकडून, सपोज तुमच्याकडे 10 कॉलम आहेत आणि तुम्हाला 2च कॉलमचं रिपोर्ट पाहिजे, तर त्या 2च कॉलमचे हेडिंग इकडे तुम्हाला लिहायचे आणि इकडे फक्त त्यांना सिलेक्ट करून ओके करा. आता पहा, तेवढाच रेकॉर्ड येणार तुम्हाला. बाकी सिरियल नंबर किंवा एक्स्ट्रा तुमचे जे पण कॉलम असतील ना, ते येणार नाही आहेत. मी बेसिकली फक्त 3 कॉलमवरती तुम्हाला दाखवले. सो तुम्हाला 3 कॉलममधून फक्त 2 कॉलमचं पाहिजे किंवा 10 कॉलममधून 1 कॉलम, 2 कॉलम, 3 कॉलम ज्याचं रेकॉर्ड पाहिजे त्या कॉलमचे हेडिंग इकडे लिहायचे आणि ते सिलेक्ट करून घ्यायचे. कशामध्ये सिलेक्ट करायचे, ते याच्यामध्ये कॉपी टूमध्ये खाली जो ऑप्शन दिसतो लास्ट, त्यामध्ये सिलेक्ट करायचं. दॅट्स इट. तर ॲडव्हान्स फिल्टर, हा फिल्टरपेक्षा ॲडव्हान्स कसं आहे डेफिनेटली तुम्हाला नक्की समजलं असेल. हा फिल्टरचा बाप काय आहे नक्कीच तुम्हाला समजलं असेल. यामध्ये भरपूर ट्रिक आणि ट्रिक्स असतात, ज्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी अपलोड करणारच आहे मित्रांनो. आणि आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो, जर तुम्हाला एक्सेलमध्ये मास्टर व्हायचं आहे तर त्यासाठी आपला एक कोर्स आहे, म्हणजे आपली वेबसाईट आहे. वेबसाईटचं नाव आहे learnmopro.com. कोर्सेस सेक्शनमध्ये जावा, तिकडे तुम्हाला भरपूर कोर्सेस मिळणार आहेत आणि यामध्ये एक्सेलचा एक मास्टर कोर्स आहे. ओके, इथे पहा, एक्सेल बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स. हा कोर्स जर तुम्ही इनरोल करताय, यामध्ये 1300 पेक्षा जास्त लोकांनी ऑलरेडी इनरोल केला दिसतोय तुम्हाला इकडे आणि रिली लोक इनरोल करतातच आहेत. यामध्ये तुम्हाला काय काय शिकायला मिळणार आहे सगळ्या गोष्टी. हां, कोर्सचे व्हिडिओज हिंदीमधून आहेत, पण डिटेल एक्सप्लेनेशन आहे मित्रांनो. सगळ्या गोष्टींचं एकदम ॲडव्हान्स एक्सप्लेनेशन मी इकडे दिलेलं आहे. एक्सेलमध्ये बिगिनर्स, इंटरमिजिएट, ॲडव्हान्स एक्सेल कसं तुम्ही करणार. 150पेक्षा जास्त ट्युटोरियल आहेत, असाइनमेंट आहेत, प्रॅक्टिस फाईल आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लाईफ टाईम ॲक्सेस पहा. डाउनलोड ऑल कोर्स व्हिडिओज हा एक बेस्ट फीचर आहे. म्हणजे तुम्ही कोर्सचे व्हिडिओज लाईफ टाईम ॲक्सेस डाउनलोड करू शकता. आणि सध्या तर याची ऑफरमध्ये एवढीच प्राईज आहे, पुढे जाऊन प्राईस वाढू शकते. सर्टिफिकेट अवेलेबल आहे, म्हणजे कोर्स कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला कोर्स कंप्लीशन सर्टिफिकेट व्हॅलिड आहे. ते तुम्ही कुठे जॉबला अटॅच करू शकता प्रायव्हेट कंपनीमध्ये, कारण तिकडे तुम्हाला फक्त नॉलेज इम्पॉर्टंट असतं आणि एक कोर्स कंप्लीट केला आहे. हा सेल्फ लर्निंग कोर्स तुम्ही केला आहे म्हणून दाखवू शकता सर्टिफिकेट. त्यासाठी आम्ही सर्टिफिकेट पण इकडे ठेवलं आहे कोर्सचं. राईट, तर तुम्हाला सर्टिफिकेट विथ हा कोर्स पूर्णची पूर्ण मिळणार आहे. सर्टिफिकेट कसं मिळणार आहे त्याची सारी डिटेल इकडे या सपोर्ट पेजमध्ये मी दिलेली आहे. आणि आणखी काही तुम्हाला क्वेरी असतील तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. इकडे व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट पण अवेलेबल आहे. तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता, आम्ही तुम्हाला रिप्लाय देणार तुम्हाला काही क्वेरी असतील तर. सर्टिफिकेट फॉर्मॅट इकडे दिसतंय,
काही क्वेश्चन असतील तर तुम्ही इकडे सपोर्ट पेजवरती वाचू शकता. कोर्स कसा विकत घ्यायचा, सगळ्या काही गोष्टींचं इन्फॉर्मेशन इकडे मी दिलेलं आहे. ही इन्फॉर्मेशन नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करू इच्छितो. इकडे पहा वरती नाव टाका सतीश टेक आणि तुम्ही टाकलं यूट्यूबवरती सतीश टेक टाकाल तर या चॅनलला तुम्ही इकडे सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. पहा इकडे व्हिडिओ सेक्शनमध्ये जावा किंवा प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जावा, तुम्हाला भरपूर काही व्हिडिओज तुम्हाला इकडे एक्सेलचे पाहायला मिळतील. एक्सेल ट्युटोरियल मराठी आणि बाकीच्या पण बऱ्याचशा गोष्टी आहेत टायपिंग वगैरे रिलेटेड. तर नक्कीच चॅनलला भेट देऊन बघा आणि माझ्या याच्या व्यतिरिक्त 5 चॅनल आहेत जे तुम्हाला नक्कीच व्हिजिट करायला हवे. जसे कंप्लीट टेक्नॉलॉजी आहे आणि भरपूर काय लर्न मोर आहे ते तुम्ही चेक करा. मला डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक दिलेली आहे आणि माझी वेबसाईटची पण लिंक दिलेली आहे learnmorepro.com. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ? नक्की तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट तुम्ही केलंच असेल, शेअर नक्की करा. आपल्या मराठी बांधवांपर्यंत कळू द्या की बाबा एक्सेलमध्ये अशा काही बऱ्याचशा गोष्टी करता येतात. तर नक्कीच तुम्ही शेअर करा अशी मी आशा बाळगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. थँक्यू व्हेरी मच. बाय बाय गाईज.